नमस्कार, तुमचं स्वागत आहे मामा आई रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत चवळीची पातळ भाजी. याच्याकरता तुम्हाला लागणार आहे चवळी आणि ही तुम्हाला मिनिमम 6 ते 7 तास तुम्हाला भिजवून ठेवावी लागते. समज तुम्हाला उद्या सकाळी करायची आहे भाजी तर आदल्या दिवशी रात्री तुम्हाला ही भिजवावी लागेल. सकाळी जेव्हा ही भिजवून अशी दिसेल मोठी फुगलेली, आता ही आपण शिजवायला ठेवायची आहे. चवळी ओपन पॅनमध्ये शिजवा, जेणेकरून तुम्हाला कळेल की ती किती शिजली आहे. कारण कुकरमध्ये काय होतं कधी कधी की ती जास्त शिजली जाते, म्हणून ओपन पॅनमध्ये शिजवा आणि शिजवताना थोडंसं मीठ टाका आणि ती शिजवून घ्या. तुम्ही बघू शकता ही चवळी छान शिजली आहे. आता ही काढून घ्या गॅसवरून आणि साईडला ठेवून द्या. आता याच्या पुढे आपण पुढच्या कृतीला सुरू करूया. आता आपण ड्राय रोस्ट करून घेऊया. 2 चमचे खसखस, 1 चमचा बडीशेप, 7 ते 8 लवंग, 9 ते 10 मिरी आणि 1 छोटा तुकडा जायफळाचा. हे ड्राय रोस्ट करून याची पावडर बनवून घ्यायची. आता आपण बनवून घेऊया खोबऱ्याचं वाटण, ज्याच्याकडे तुम्हाला लागणार आहे 1 वाटी ओलं खोबरं, 1 कांदा उभा चिरलेला, थोडी ओली कोथिंबीर, 1 ते 2 टेबलस्पून तेल, 2 चमचे गरम मसाला, अर्धा चमचा हळद, ड्राय रोस्ट केलेला काळा मसाला जो तुम्ही बनवून घेतला आहे तो, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं, 2 मिरच्या, हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. हे सगळे जिन्नस आता आपण भाजून घेऊया. त्याच्याकरता एक कढई घ्या. कढई गॅसवर ठेवा. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाका. तेल गरम झालं की उभा चिरलेला कांदा टाका. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कढीपत्ता हे सगळं घालून छान भाजून घ्या. कांद्याचा कलर थोडा चेंज झाला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओलं खोबरं घाला. ओलं खोबरं छान गुलाबी कलरपर्यंत परतून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओली कोथिंबीर टाका आणि छान मिक्स करा. असं 2 मिनटं परतून घ्या आणि त्याच्यानंतर मसाले ॲड करा. त्याच्यामध्ये हळद, काळा मसाला आणि गरम मसाला हे सगळं एकदा मिक्स करा आणि गॅस बंद करून ठेवून द्या. हे सगळे जिन्नस थंड झालं की आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. भाजलेला मसाला थंड झाला की त्याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. वाटताना हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हे जाडसर वाटायचं आहे, एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची आहे. आता भाजी बनवायचा फायनल स्टेप, ज्याच्यामध्ये तुम्हाला लागणार आहे शिजवलेली चवळी, ओल्या खोबऱ्याचं वाटण, 1 छोटा टोमॅटो बारीक चिरलेला, 1 टेबलस्पून तेल, 6 ते 7 कढीपत्ता, 1 छोटा चमचा मोहरी, चिमूटभर हिंग आणि मीठ चवीप्रमाणे. आता
फोडणीची तयारी करून घेऊया. याच्याकरता एक कढई ठेवा गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल टाकून द्या आणि तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाका आणि ती तडतडू द्या. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये हिंग टाका आणि कढीपत्ता टाका. आता टोमॅटो टाकून द्या आणि त्याला छान शिजवू द्या सॉफ्ट होईपर्यंत. टोमॅटो सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये शिजवलेली चवळी टाका आणि त्याला एक वाफ येऊ द्या. वाफ आली की त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण तुम्ही ॲड करा आणि तुमच्या हिशोबाने जशी तुम्हाला भाजी पाहिजे असेल पातळ किंवा घट्ट त्या हिशोबाने पाणी टाका आणि नंतर मीठ टाका चवीप्रमाणे. कढईला झाकण लावून हे अजून 2 ते 3 मिनटं शिजवून घ्या, म्हणजे एक उकळी यायला पाहिजे छान, आणि मग तुमची भाजी रेडी आहे. चवळीची पातळ भाजी रेडी आहे. ही तुम्ही स्टीम राईस बरोबर, चपाती बरोबर या पुरी बरोबर एन्जॉय करू शकता.